पुन्हा आपले स्वागत आता बघूया सविस्तर विश्लेषण आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूया अर्थातच लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतरची उत्कंठा लाभलेल्या पहिल्याच बातमीने सतराव्या लोकसभेच्या माध्यमातून देशाचं नवनेतृत्व निर्माण करण्यासाठी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली आणि गावखेड्यापासून तर शहरापर्यंतच्या मतदाराने उत्साह

इस बार हम मिलकर वोट करें, वोट देकर हम अपनी सरकार चुने युवा हम है अपने देश की शान है जागो और उठो करो मतदान तुम जागो और उठो करो मतदान तुम दादा दादी के संग चाचा चाची के संग वोट डालो तुम इस बार बहुमत में तुम इस बार हम मिलकर वोट करें वोट देकर हम अपनी सरकार चुने ओ जन जन से कपिल की पुकार यही वोट करना हमारी है जिम्मेदारी वोट करना हमारी है जिम्मेदारी उठ जाओ अब निकलो तुम बूथ की ओर उठ जाओ अब निकलो तुम बूथ की ओर लोकतंत्र भी तुम देश की शान भी हो इस बार हम मिलकर वोट करें वोट देकर हम अपनी सरकार चुने मतदान का केले जन के रक्तदान एक का सह के लिए पायजन सगड़ है ना उन करता नहीं थोड़ा सा त्राज जाला है संध्या कार्य से वेद जाला तो चले वोट करने सभी वोट देना ही हम सबका अधिकार है वोट देना ही हम सबका अधिकार है भाई हो या हो दोस्त सबने ठाना यही भाई हो या बहन सबने ठाना यही लोकतंत्र में हो सबकी भागीदारी मैं मतदान के लिए सगड़नी मतदान मतदान हक्क बजावा अशी मी विनंती करण्याचा करते इस बार हम मिलकर वोट करें वोट देकर हम अपनी सरकार चुने वोट देना हम सबका ये अधिकार है वोट जाओ देने यही समझाना है वोट आपल्या महत्त्वाच्या लोकसभेच्या पहिल्या अकरा तारखेचं जे मतदान झालं ते मतदान आरणी चंद्रपूर लोकसभेसाठी मी समाजसेवक म्हणून मतदान केलं आहे आणि नागरिकांनीसुद्धा मतदानाचा हक्क बजावून खरी लोकशाही आणण्यासाठी स्वतः मतदान केलं पाहिजेत